कि आपण मन प्रसन्न असेल तर सर्व कार्य सिद्धीला जातात. मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाते. आपल्याला जर मोक्ष मिळवायचा असेल, आपल्याला सुख समाधान पाहिजे असेल, तर आपल्याला आपलं मन प्रसन्न ठेवावं लागेल. आपण ज्यावेळेस दिंडीत येतो त्यावेळेस खरोखरच आपण चालून न चालल्यासारखं वाटतं, म्हणजे एवढा आनंद असतो, म्हणजे आपलं मन एकचित्ताने एका ध्येयाने त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणाकडे लागलेलं असतं. आपण 10 दिवसानंतर की आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत, त्या पंढरीच्या पांडुरंगाचं आपण दर्शन घेणार आहोत, म्हणजे एकचित्त मन होतं या भक्तीच्या मार्गात. आणि खरोखरच मन एकाग्र करायचं असेल, आपल्या मनाला आपण म्हणतो की मन मुठी देत नाही, मन चंचल आहे, मन मर्कट आहे, मन हस्ती आहे, आणि परंतु या मनाला एक चित्तात आणायचं असेल तर हा भक्तीचा मार्ग आहे. हेच आपल्याला या अभंगातून आणि या ओवीतून आपल्याला सांगतात संत शिरोमणी शेख महंमद महाराज. आणि तुकाराम महाराजही सांगतात, मन करारे प्रसन्न, मने प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली. आणि या मनातच आपण पाहा, आपण पंढरीला गेलोही नाही तर, आणि जरी आपण डोळे मिटले आणि तरीही आपल्याला आज पंढरपूर दिसतं, की आपल्याला पंढरीचं जे ध्यास लागलेलं आहे. आपण मने प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. आणि ही मन हीच आपली सकळांची माऊली आहे, कारण हीच आपली सगळ्यांची इच्छा पूर्ण करते. मन गुरु आणि शिष्य करी आपलीचे दास्य, प्रसन्न आपापणास गती अथवा अधोगती. आपल्या जीवनाची गती अथवा अधोगती, आपल्याला नेमकं कुठं जायचंय, आपल्याला ध्येय कोणतं आहे, ही जर आपल्याला गती गाठायची असेल तर आपल्याला मन प्रसन्न करावं लागेल. आणि जर आपलं मन इकडं तिकडं भरकटलं तर नक्कीच आपली अधोगती होते, हे आपण सगळे जाणता. साधक वाचक पंडित, श्रोते वक्ते ऐका मात, नाही अनुदैवत तुका म्हणे दुसरे. जर आपलं मन प्रसन्न असेल तर आपण त्या भक्तीत आपण लीन होऊ शकतो. जर मन भरकटलं तर आपल्याला क्षमा नाही, कारण आपलं मन चंचल असतं. आणि मग अशा प्रकारचं जो मन असतं, आपण म्हणतो चिंता से घटे शरीर. जर आपलं मन भरकटलं आणि चिंता रोग जर घुसला तर आपल्याला चिंता से घटे शरीर, चिंता खाते शरीरा. पा, आताच कोरोनाचा आजार झाला आणि पा मनात तो किती प्रमाणात घुसला होता आपल्या आजार. 2 वर्ष ब्रेकिंग न्यूज, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज चालू असायची. आज एवढे एवढे पेशंट सापडले आणि त्यांनी टीव्ही नाही पाहत, मोबाईल नाही पाहत, त्यांनी तो विचार केला नाही. पण ज्यांनी तो विचार केला का, अरे कोरोना असा असा आहे, कोरोनानी सर्दी खोकला झाला की कोरोना होतो, थोडा ताप आला की कोरोना होतो, आणि लगेच आपल्या मनात ती चक्र चालू व्हायचं की मला तर कोरोना झालेलं नसेल. काही असे माणसं आहेत की त्यांनी काय केलं की दवाखान्यात फक्त चेक करायला गेली आणि सांगितलं लगेच तुम्हाला कोरोना येतो. म्हणजे अशा प्रकारचं जी भीती आहे तो रोग अगोदर मनात तयार होतो. आणि मनात रोग कसा तयार होतो, एका शास्त्रज्ञांनी एक प्रयोग करायचं ठरवलं की अमेरिकेच्या शास्त्रज्ञांनी 3 असे गुन्हेगार होते, त्यांना त्या न्यायदेवतांनी फाशीची शिक्षा सुनावली. आणि फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता की यांना उद्या फाशी द्यायची. पण त्यातले काही संशोधक होते, शास्त्रज्ञ होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही जर त्यांना उद्या फाशी देणार आहात, पण आता आम्ही सांगतो त्याप्रमाणे जर त्यांना मृत्यूदंड दिला तर पहा तुम्हाला जमतंय कसं. ते म्हणजे नेमकं तुम्ही काय करणार आहे, आम्ही त्यांच्यावर एक प्रयोग करणार आहे. आणि ते तिघांकडे गेले आणि तिघांकडे गेल्यानंतर ते जेलमध्ये होते. आणि जेलमध्ये गेल्यानंतर हे शास्त्रज्ञ तिथं पोहोचले आणि त्यांनी त्या डब्यात साप नेले होते आणि ते साप दाखवले आणि म्हटले उद्या तुम्हाला आम्ही काय करणार येतं, हे साप उद्या तुम्हाला चावणार येतं आणि चावल्याबरोबर तुमचा मृत्यू होणार. आता ते तिथून निघून गेले. आता त्यांच्या डोक्यात एकच की उद्या काय होणार आहे, मला साप चावणार आहे आम्हाला आणि आमचा मृत्यू होणार आहे. हे त्यांनी सगळं ठरवलेलं होतं. त्यांच्या मनात तो विचार रात्रभर गेला होता आणि तो विचार गेल्यामुळं ते त्यांच्या डोक्यात येतच आलं की आपण आता उद्या मरणार. आणि मग दुसरा दिवस उजळला, त्यांना वाटला आपला आता शेवटचा दिवस आहे. ते शास्त्रज्ञ तिथे आले संशोधक आणि त्यांनी तिघांच्या डोळ्याला पट्टी बांधली आणि त्यांनी सांगितलं बघा हे साप आता तुमच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे आणि आता तुम्हाला हे चावणार येतं, त्याचं विष तुमच्या शरीरात जाणार आहे आणि नंतर लगेच तुमचा मृत्यू होणार. त्यांच्या डोळ्याला पट्टी बांधली आणि पट्टी बांधल्याबरोबर त्यांनी काय केलं, साप बाजूला ठेवले, त्यांनी टाचण्या आणल्या होत्या आणि तिघांच्या पायावर टाचण्या मारल्या.
त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला साप चावलाय आणि असं मनात आल्याबरोबर त्यांचा तात्काळ तिथं मृत्यू झाला. आता साप चावला होता का त्यांना? साप चावलेला होता, पण तरीही त्यांचा मृत्यू झाला. त्याचं कारण आहे, अगोदर आपल्या मनात रुजलं गेलं की आम्ही मरणार आहोत आणि साप न चावता त्यांचा मृत्यू झाला. आणि मग त्यांना चेकिंगसाठी दवाखान्यात गेलं. नेमकं यांच्या शरीरात प्रक्रिया कशी झाली असते? ज्यावेळेस त्यांना नेलं त्यावेळेस चेकिंग केल्यानंतर रक्ताची तपासणी केली. रक्ताची तपासणी केल्यानंतर त्या सुद्धा विषाचं प्रमाण आढळलं. पा लक्षात घ्या, मन किती पॉवरफुल आहे. विषाचं प्रमाण आढळलं, कशाचं विष? तर सापाचं विष. साप तर चावला नव्हता. बघा, मनाने जर ठरवलं तर सापाचं विष सुद्धा आपल्या अंगात तयार होतं. त्याचं कारण एक, मन किती पॉवरफुल आहे. म्हणून आपल्याला संत सांगतात, मन करावे प्रसन्न. मन अधोगतीकडे जाऊन देऊ नका. मन तुम्ही काय करा, भक्ती मार्गात लावा, तरच तुमचं खरे होतं. नाहीतर काय होतं, आपण मनाने भरकटच चलतो आणि मग आयुष्यभर गोता खात राहतो आणि मग चिंता खाते शरीराला. आणि असं जर चिंता करत राहिलो तर पा, बरेच जणांचे फोन येतात, डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका. बऱ्याच जणांना आजार खूप असतात पा, इतके आजार असतात, डॉक्टर काही नेलं की डॉक्टर सांगतात तुम्हाला काहीच दिलेलं नाही, सगळी तपासणी करून येतात. पण त्यांचा प्रमाण कुठं असतं आजाराचं? तर ते मनात असतं. आणि मला काहीतरी झालेलंय, मी इकडे इकडे गेलो होतो, मग मला काहीतरी झालं असं. आणि मग आपलं मन ती गोष्ट विचार करतं आणि जी गोष्ट माणूस विचार करतो तीच मनात रुजली जाते आणि हळूहळू तसंच आपलं शरीर बनत चालतं. आणि म्हणून आपल्या मनाचा आवाज ऐका, धनाचा आवाज ऐका. आज काय झालंय, आपल्या जिकडे तिकडे धन दिसायला लागलं, मनाचा विचारच करत नाही आपण. म्हणजे असं भरकटलं गेलो की आपण कशासाठी पळतो हेच कळत नाही आपल्याला. सुख मिळतंय का नाही मिळत त्याचं मूल्यमापनच होत नाही. आपण फक्त पळतोय पळतोय पळतोय, आपल्याला जगायचंही राहून जातं. त्यासाठी मनाचा आवाज ऐका, धनाचा आवाज ऐकू नका. नाही तर जिकडे तिकडे रात्रंदिवस फक्त हिशोबालाच चाललाय माणूस. आले किती, गेले किती, लागते किती, कोणाला द्यायचे किती, याच्यात फक्त तो व्यवहारात गुंतला आणि धावपळ करून करून तो थकतोय. एक दिवस तो मरून जातो, परंतु त्याचं मनाचं मात्र तो ऐकत नाही. म्हणजे अशा प्रकारची भयान अवस्था माणसाच्या जीवनाची झालेली. म्हणजे तो कशासाठी करतोय तेही कळत नाही. म्हणजे मुलाबाळांसाठी करतोय का स्वतःसाठी करतोय त्याला काहीच सांगता येत नाही. फक्त त्याला पळायचं माहित झालं आणि मग तो, आणि का करतोय तर दुसरा पळतोय म्हणून शेजारच्यानी मोठा बांगला बांधला म्हणून मला बांधायचा आहे काय, दुसरा करतोय म्हणून हा पळत राहतो. आणि मग हा जर आपण मनाचा आवाज ऐकला तर नक्कीच आपण मनाचं गुह्य समजलं जातो. आणि मग मनाचं गुह्य समजलं तर नक्कीच आपल्या मनामधला जो परमेश्वर असतो तो जागा होतो. आणि मनात ती शक्ती जागी झाली तर ती परमेश्वराशी जोडली जाते. आपल्याला परमेश्वराशी जोडलं जायचं असेल तर अगोदर मन साफ करावं लागेल. आपण वारीला जातो ठीक आहे, पण आपण जर मनाने गेलो नाही तर पा, मनी नाही भाव देवा मला पाव म्हणतो आपण. आणि जर मनातच भाव नसेल, आपण कितीही वाऱ्या केल्या तर काय होणार आहे? अगोदर आपल्याला मनाने निश्चय करावा लागेल की मी त्या परमेश्वराच्या चरणावर लीन होणार आहे. आणि म्हणून त्या मनोभावे जर आपण सेवा केली तर निश्चित त्याचं फळ मिळत. आणि म्हणून शेख मोहम्मद महाराज सुद्धा सांगतात की हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाही. मनुष्य जन्म रत्न तेथे का हो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे, नका निघो अधपाती शेख मोहम्मद विनवती. आणि म्हणून हा मनुष्य जन्म आपल्याला रत्न आहे, हा योगायोगाने मिळालेला आहे. आणि ह्या मनुष्य जन्मात आपल्याला नेमकं काय करायचंय, आपलं ध्येय निश्चित नसतं, कशासाठी जगायचंय हे ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस जगणं आपलं साकार झालेलं असतं, जगणं आपलं यशस्वी झालेलं असतं. परंतु आपण जगायचं कशासाठी हे जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत नुसतं आपलं जीवन भरकटत राहील. आणि म्हणून संतही आपल्याला सांगतात हा मनुष्य जन्म रत्न आहे, कोणाशीही वाईट वागू नका, वाईट बोलू नका, सगळ्यांशी चांगलं वागा, चांगलं बोला. थोड्या थोड्या कारणावरून आपल्याला राग येत आणि रागाचं तर प्रमाण एवढं आहे की आमच्या परमार्थिक क्षेत्रात तर एवढं आहे की त्याला तारीख दिली, त्यालाच बोलवलंय, याला बोलवलं नाही, याच्यावर सुद्धा रागलो. आमचा योग संग्राम ग्रंथ आहे, शेख मोहम्मद महाराजांनी काम क्रोध लोभ मोह मद मद विकार हे सगळे जाग आहे, म्हणजे जागे करा, म्हणजे हे गेले पाहिजे आपल्या मनातले विकार, हे त्यांनी सांगितलं. परंतु झालं काय, हे ग्रंथ वाचले गेले, पाठांतर खूप झालं, इतका पाठ आहे काही लोकांचा, परंतु ते विचार आचरणात आणले गेले नाहीत. म्हणून त्यांचे विकार जळाले नाहीत. आणि जे विकार जर जाळायचे असेल
तर आपल्याला ही भक्ती आणि आपलं मन प्रसन्न ठेवावं लागेल. पण आपलं मन कसं कार्य करतं? संत रामदास स्वामी ते सांगतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पावी जेतो स्वभावे, जनी निंदे ते सर्व सोडून द्यावे, जनी वंदे ते सर्व भावे करावे. आणि मग मना सज्जना तू भक्ती पंथेत जा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पावी जेतो स्वभावे, जनी निंदे ते, ज्या निंदनीय गोष्टी आहेत त्या टाकून द्या. निंदनीय गोष्टी काय? जे वाईट गोष्टी आहेत, अहिंसा करू नका, ज्या आपण हिंसा करू नका, अहिंसेचं तत्व पाळा, कुणाला त्रास देऊ नका, उपद्रव करू नका, बांधावरून भांडू नका, शेजारा पाजाऱ्यांशी वाईट बोलू नका, ह्या ज्या निंदनीय गोष्टी आहेत, कुणावर अन्याय अत्याचार करू नका, सर्वांशी प्रेमाने वागा, हे संत आपल्याला सांगतात. निंदनीय गोष्टी अजिबात करू नका. जे वंदनीय आहे, जे संतांनी मार्ग सांगितले तो भक्तीचा मार्ग धरा, चांगलं वागा, चांगलं बोला, हे ज्या वंदनीय गोष्टी आहेत तुम्ही त्या आचरणाताना फक्त सांगू नका. तर त्या आचरणाताना जर तुम्ही त्या आचरणात आणलं तर नक्कीच तुम्ही हा भवसागर तरून जा. आणि म्हणून हे संत आपल्याला वेळोवेळी उपदेश करतात, अभंगातून सांगतात, बरेचसे प्रवचन कीर्तन होतात त्यातून महाराज लोक सांगतात. परंतु आचरणात जर नाही आणलं तर या गोष्टीला काहीच अर्थ नसतो. पा, संत गाडगे महाराज आयुष्यभर जगले, अगोदर ते गावातली खराट्याने घाण स्वच्छ करायचे, नंतर मनातली घाण स्वच्छ करायचे. आज महाराजांना गाडगे महाराज व्हावं लागलं. अगोदर स्वतःला खराटा हातात घ्यावं लागेल, स्वतःला ते विकार जाणावं लागतील, तेव्हा दुसऱ्याला सांगावं लागेल, बाबा संतांचे मार्ग हे. आपण जर नुसतं सांगत सुटलं, आपण म्हणतो की तमाशेनी कुणी बिघडलेलं नाही आणि कीर्तनाने कुणी सुधरत नाही, सहज वाक्य वापरलं जातं. याचं कारण काय आहे? की जे सांगणारे आहेत त्यांची कृती हरवली, आणि त्यामुळं कृती हरवल्यामुळे कुणी ऐकणाऱ्यावर परिणामच होत नाही. नुसते सांगायचे तर अरे असं करा तसं करा, आई बापांची सेवा करा. महाराज लोक सांगतात, यांचेच आई वडील बाजूला राहतात. भयान परिस्थिती निर्माण झाली, आणि जर हे होत राहिलं तर ऐकणार कोण नेमकं कोणाचं? हा, नुसतं पाठ तोंड पाठ केल्यावर आणि पाठ आहे जबरदस्त, नुसतं पाठ करायचं सांगायचं आणि परमार्थ याला म्हणत नाहीत, तुम्हाला ते जगावं लागणार आहे तर तुमचं मन प्रसन्न राहणार आहे, आणि जर तुमचं मन प्रसन्न राहिलं तर तुम्हाला त्या देवाच्या शक्तीशी तुम्ही जोडले जाणार आहात. मनाचं कार्य कसं करतो हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. मन आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पा, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंग. आपण जर सकारात्मक विचार केले आणि नकारात्मक विचार केले तर काय होतं? पा, सकारात्मक विचार केले तर ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, जो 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 जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातो. प्राणी, ह्या प्राणी मात्राला जे जे पाहिजे ते मिळो. पण हे कधी मिळत? तर त्यासाठी आपल्याला सकारात्मक विचार करावा लागते. आणि मग हे जर सकारात्मक विचार नाही केले तर मात्र आपल्याला काही खरं नाही. तर हे सकारात्मक विचार पा, मन कसं कार्य करतं. तुम्हाला ती वाटाड्याची गोष्ट माहीत असेल, प्रवासाची, एक दृष्टांत सांगितला जातो. किंवा मनाचं कार्य कसं आहे की रस्त्याने चाललेला एक वाट सुरू, दिवसभर दुपारपर्यंत चाललेला असतो, उन्हाळ्याचे दिवस असते तर भयान उष्णता असते, आणि त्या उष्णतेत तो रस्त्याने चाललेला असतो आणि त्याला आता त्याच्याजवळचं पाणी संपलेलं असतं, त्याला भूक लागलेली असते, इतका तहानलेला असतो, आणि इतका तहानलेला असल्यामुळं त्याला वाटतं आता कुठेतरी विश्रांती घ्यावी, कुठेतरी पाणी मिळावं, कुठेतरी जेवण मिळावं, पण त्याला दूर दूरपर्यंत काही दिसतच नाही. आणि मग पुढे पुढे गेल्यानंतर एक त्याला हिरवागार वृक्ष दिसतो, आणि त्याला कोणीतरी कल्पवृक्ष नाव दिलेलं आहे आता, आणि तो त्या वृक्ष दिसतो आणि त्या वृक्षाखाली तो बसतो, आणि बसल्यानंतर तो विचार करतो की अरे मी इतका थकलोय, मला आता विश्रांतीची गरज आहे आता, पण अगोदर मला तहान लागली, घशाला कोरड पडली, मला जर ते पाणी मिळालं तर बरं होईल. असं म्हटल्याबरोबर त्याच्या हातात थंडगार पाण्याचा तांबे येतो, तो पाणी पितो, आणि पाणी पिल्यामुळे त्याला थोडं समाधान मिळतो. थोडं 10-5 मिनिटं गेल्यानंतर पुन्हा त्याच्या डोक्यात विचार येतो, अरे पाणी तर मिळाले, आता भूक लागली, चालून चालून इतक्या लांबून चालत आलो आपण, बेलगावपासून इथपर्यंत आलो, आणि आता तहान लागली, आणि तहान लागल्यानंतर आता पाणी मिळालंय, पण आता जेवण जर मिळालं तर असं म्हटल्याबरोबर पंच पक्वानाचं ताट त्याच्या समोर हजर होतो. हजर झाल्याबरोबर तो ते सगळं पंच पक्वान खाऊन टाकतो, त्याच्या मनाची तृप्ती होते, आता त्याला विश्रांतीची गरज असते,
खाली सगळी माती असते, ढेकूळ असते, तर त्याला वाटतं जरी तर चांगली गादी उशी जर आली तर मी चांगली विश्रांती घेईन असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी गादी उशी हजर आणि तो त्याच्यावर पडतो. पडल्या पडल्या त्याच्या मनात विचार येतो की अरे पाणी मागितलं की पाणी आलं, जेवण मागितलं की जेवण आलं, आता गादी उशी मागितली की तेवढं सगळंच आलं, अरे मला हे देतोय कोण, इथं भूत तर नसेल म्हणला असं म्हटल्याबरोबर भूत हजर, अरे मला भूत आलंय पण आता हे मला खाऊन तर नाही टाकणार ना, खाऊन टाकलं. हे कशामुळे झालं? हा मन हे कल्पवृक्ष कोणता नसतो, हे मन हा आपला कल्पवृक्ष असतो, लक्षात घ्या. आपण जे म्हणतो ना कल्पवृक्ष, त्या झाडाखाली बसले की अजून कुणी बसलेलं नाही, मला नाही दिसलं, आता कोणाला दिसलं असलं मला माहित नाही, कारण हे सगळे ज्येष्ठ जाणती मंडळी आहेत, मला काय त्यातला अनुभव नाही. पण हा कल्पवृक्ष माझ्यामध्ये तो मन आहे, आपण जो विचार करतो ते आपल्या समोर येत राहतो. पा ते काम कसं करतं पा, एखाद्यावर अन्याय होतो आणि अन्याय झाल्यानंतर की तो गरीब असतो, मोठा माणूस त्याच्यावर अन्याय करतो आणि तो म्हणतो इतका तळतळाटलेला असतो आणि तो म्हणतो तुझं काही वाटोळं होईल, आणि काही दिवसानंतर बघा त्या माणसाची अधोगती चालू होते. पा काही सावकार काही श्रीमंत लोक होते, पण आज त्यांची भयान अवस्था आहे. तो लागलेला तळतळाट असतो कारण तो मनापासून दिलेला तळतळाट एक दिवस लागतो, मनाची ताकद एवढी असते पा. आणि म्हणून आपलं मन प्रसन्न ठेवा. आणि तुकाराम महाराजही सांगतात रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर आहे जग आणि मन. आणि मग रात्रंदिवस आम्हाला हा युद्धाचा प्रसंग आहे आणि तुम्हाला काय करावं लागेल, हे मन प्रसन्न ठेवावं लागेल. आणि हे मन प्रसन्न कसं ठेवायचं की हा मनात हे विकार प्रेम आनंद हे सगळे जे आहे वैराग्य विरासक्ती नम्रता आदर हे सगळे मनाचे आविष्कार आहेत आपल्या. आणि आपल्या दोन मन असतात, एक बाहेरचं आपण जे बडबड करतो ना मी सांगतोय ते एक मन, आणि आतमधलं एक मन आपल्याला अंतर्मन म्हणतो, एक बाह्य मन आणि एक अंतर्मन. आणि मग आपण जे दिवसभर जे बडबड करतो की ते आज जात काही खरं नाही, आमचं काही खरं नाही, आमचं कोणतंच काम चांगलं होत नाही असं म्हटलं की ते कुठं जात, आज जात. आतलं मन कोणाला सांगतं, देवाला सांगतं, याचं काहीच खरं नाही. देव म्हणतो बरं तोच म्हणतोय काही खरं नाही, मग याचं कशाला खरं काढायचं. म्हणजे असा प्रकार होतो पा, एखादा आजारी पडला, आजारी पडल्यानंतर तो दवाखान्यात जातो, डॉक्टर लगेच इंजेक्शन देत का, तो त्याच्यावर झोपला की त्याला बरं वाटत, कशामुळं की त्याचं मन काय विचार करत बरं होणार की मला आता काय होणार आहे बरं वाटणार आहे, आणि लगेच त्याची प्रोसेस काय होती बरं वाटायला त्याला चालू होतो. एखादा आजारा दुपारीवाल्याकडे आपण जातो आणि तो काय म्हणतो आता ही ही पुढे घ्या, यातला जो अंगार आहे तो पाण्यात टाका, पाण्यात टाकल्याबरोबर तुमचं सगळं व्यवस्थित होणार, तुमचं कल्याण होतं, आपल्याला विश्वास पटतो, कारण आपण सगळीकडे थकून आलेलो असतो, डॉक्टरांचा गुण आलेला नसतो, कुणाचा गुण आलेला नसतो. आपण काय करतो ते पाणी घेतो आणि पाणी घेऊन काय करतो त्याच्यात पुढी टाकतो आणि ते पेतो. आता पेताना काय विचार करतो, ही पुढी याच्यात टाकली हे पाणी पिल्यानंतर मला खूप बरं वाटणार आहे, माझा आजार जाणार असं म्हटल्याबरोबर काय होतं, तो काही दिवस तो पेतो आणि त्याचं मन सांगतं की मी आता बरा होणार आहे, आणि हळूहळू काय प्रोसेस तयार होती तो काही दिवसांनी बरा होतो. आणि मग सगळीकडे सांगतो, सगळ्या डॉक्टरकडे गेलो, एमडीकडे गेलो, एमबीबीएसकडे गेलो, सगळ्याकडे गेलो आणि तरी मला गुण नाही आला, पण त्या महाराजांकडे गेलो आणि मला गुण आला. अरे गुण सगळा तुझ्यातच आहे, पण तुझा अवगुण होता, तुला कळत नाही, तुझं मन तुझं ताब्यात नसल्यामुळं, तुझं मनाची शक्ती तू न जाणल्यामुळं तुला हे भ्रम पडला की बाबा हे दुसऱ्यांनी तुला हे दिलं, परंतु सगळं तुझ्यात आहे असं म्हटलं जातं. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, सगळं तुझ्यात आहे. देव कोणाला शोधायचा आहे, तुला शोधायचा आहे. प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे येतो पा, आकाशातून पक्षी जातात, त्याला काही मार्ग असतो का, त्याला मार्ग नसतो. तसंच प्रत्येकाने वेगवेगळे पंथ असले, संप्रदाय असले, मार्ग जरी वेगवेगळे असले तरी सगळ्यांचा मार्ग तो आहे परमेश्वराकडे जाण्याचा. मग अशा प्रकारचं हे अंतर्मन आहे आणि अंतर्मन ही प्रचंड शक्ती आहे पा. विवेकानंदांचं जर चरित्र वाचलं तर मनाची शक्ती काय असते ते आपल्याला लक्षात येईल. आणि त्या काळात एक असा महात्मा होऊन गेला की जगभरात विवेकानंदांचं नाव घेतलं जातं आणि त्यांनी ती मनाची शक्ती जाणली होती. त्यांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस आणि त्यांनी त्यांना ते सांगितलं होतं की मनाची शक्ती काय असते. आणि हे जे संत होते थोर साधू होते पा, ते ध्यानस्थ बसतात, एकाग्र चित्तानं बसतात आणि ध्यान धारणेला बसतात. त्याचं कारण आहे की तुम्हाला मन तुमचं ताब्यात ठेवायचं पा. आपण जर डोळे बंद केले तर मनच ताब्यात,
काय करतो, मेडिटेशनला बसतो, समाधी अवस्थेत बसतो आणि वेगवेगळे विचार चालू आणि आपल्याला म्हणतो आपलं काय खरं नाही, मनच जागे होत नाही, असं काही नसतं, विचार चालू राहत असतात. परंतु जास्तीत जास्त सकारात्मक विचार करायचे, मी आनंदी आहे, मी खूप चांगला आहे, मला खूप बरं वाटतंय, माझ्याकडे पैसा येतोय, सगळं असं जर विचार केला तर काय होईल, सगळं चांगलं होत राहील. परंतु आपण तो विचार करत नाही, आपण वेगळा विचार करतो, माझी सुनत चांगली नाही, माझी सासूच चांगली नाही, असं चांगली नाही म्हणले बरोबर काय होतं, ते चांगलीच नाही होत, कुणी कोणासंग चांगलं बोलत नाही. आता कशी जरी असली तरी आपली सुनी ही आपली सासू आहे, जर तिला लेखीप्रमाणे वागलं, सुनाने आईप्रमाणे वागलं सासूला तर काय होईल, संबंध घरातले चांगले राहतील आणि चांगलं बोललं तर आणखीन चांगलं होत राहील. म्हणून हा सगळा मनाचा इफेक्ट आहे आणि हा मनाचा इफेक्ट जर आपण जाणून घेतला तर नक्की आपलं जीवन सत्काने लागेल, आपलं जीवन साकार होईल. आणि हे आपण भरकटत गेलो तर नक्की आपण तुलनात्मक जगतो. पा कसं जगतो, एखाद्याशी तुलना करतो की बाबा याचं असं झालं, त्याचं तसं झालं. आपण आपल्या पोरांना हे सांगतो, बघ त्याने एवढा शिकला, तो नोकरी लागला, अरे पण त्याचं मन जाणार ना, त्याला कोणत्या क्षेत्रात जायचंय, आपण त्याचं जाणत नाही. एखादा मिलिटरी मध्ये गेला आणि तुम्ही उठून पण, एखादा कुठं पोलीस मध्ये गेला की तुम्ही हेच करायला पाहिजे, आपण त्याचं जाणून घेत नाही. त्याच्या एक शक्ती दडलेली आहे, प्रत्येक मुलात एक शक्ती असते, ती शक्ती जाणार, परंतु आपण ते जाणत नाही, तर आपण त्याच्यावर लादलं जातं आणि भविष्य काळात त्याचे वाईट परिणाम आपल्याला बघावं लागतं. कितीतरी मुलांची आत्महत्या होते, म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे. कारण आपण काय करतो, त्याला ढकललं जातो की तुला ह्याच्यात पळायचंय, रेस मध्ये पळायचंय, आणि म्हणून तो त्या रॅट रेस मध्ये तो पळत राहतो, पळतो पळतो आणि शेवटी थकतो आणि मन त्याच्या हातात काहीच येत नाही. असं ढकलाढकली करण्यापेक्षा त्याच्या मनाला विचारा की त्याला काय पाहिजे, ते नक्कीच तो त्याच्यात यशस्वी झालेला असेल. सचिन तेंडुलकरला जर सांगितलं असतं की तुला चांगलं गायन करायचंय तर सचिन तेंडुलकर घडला नसता. लता मंगेशकरला सांगितलं असतं की खेळाडू बनायचंय, असं काही झालं नसतं. ह्या संतांना सांगितलं असतं की तुम्हाला वेगळं काम करायचंय, आणि ज्यांनी त्यांनी त्याची त्याची शक्ती जाणली आणि तो त्या शक्तीच्या मागे धावला आणि तो जीवनात यशस्वी झाला. म्हणून आपल्या मनाची ताकद काय आहे ते आपण ओळखायला शिकलं पाहिजे आणि आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे. आणि तुलनात्मक जीवन जगू नका. तुलना कशी करतो की एक जंगल असतं आणि जंगलात ते कावळ्यांचं जंगल असतं आणि त्या कावळ्यांच्या जंगलात एक कावळा असतो आणि तो कावळा स्वच्छंदी फिरतो, मन मोकळा असतो, आनंदाने जीवन जगतो, इतका आनंदी असतो की त्याला वाटतं माझ्यासारखा या जगात दुसरा आनंदी नाही. पण होतं काय, काही दिवसांनी त्याला एक पांढरा शुभ्र बगळा दिसतो आणि बगळ्याला पाहून त्याला वाटतं की आता की अरे मी काळा आहे आणि तो पांढरा आहे. आता सुरू झाली तुलना त्याची. आता मी काळा आहे, मी दुःखी आहे आणि तो पांढरा आहे, म्हणून तो काय झाला, तो सुखी आहे. आता मी त्यालाच जाऊन विचारतो बा तू नेमकं कसा आहे. दुसऱ्या दिवशी उठतो, त्याला रात्रभर झोप आलेली नसती, तो बगळ्याकडे जातो, बगळ्याला विचारतो, बगळा म्हणतो अरे बाबा मी खूप सुखी होतो, माझ्या विश्वात होतो तोपर्यंत खूप सुखी होतो, परंतु मी एक दिवस पोपटाला बघितलं आणि त्याला तर दोन रंग येतो, चोचीचा रंग वेगळा, पंखांचा रंग वेगळा, शरीराचा रंग वेगळा, ह्या दोन रंग येतो आणि ते रंग पाहिल्यापासून मी खूप दुःखाचा. आता हे दोघं विचार करत येत, कावळ्याला वाटलं बगळा सुखी असेल पण बगळा तर पोपटाचं नाव सांगतोय. हे दोघं गेले पोपटाकडे, गेले पोपटाला विचारलं की बाबा की आम्हाला वाटतोय की तू सगळ्यात सुखी असेल. तो म्हणतो जोपर्यंत मी माझ्या विश्वात होतो, मी माझ्या मनाने जगत होतो तोपर्यंत खूप चांगलं जीवन जगत होतो, परंतु मी मोराला पाहिलं, रंगीत पिसारा काय नाचतो, भारताचा राष्ट्रीय पक्ष आहे, आणि मग सगळे म्हणले आपण त्याच्याकडे जाऊ, पण आपण मोर सापडत येत पुढे, शेवटी जावं लागलं त्याला प्राणी संग्रहालयात, मोर होता पिंजऱ्यात, दिवसभर माणसं येत, मोराला झोपायचं असतं, लहान मुलं येत होतं ते मोर पाहण्यासाठी, तो खडे मारत येत, पुन्हा तो जागा होतो, पुन्हा तो बघतो इकडे तिकडे, परत ते झोपायचा प्रयत्न करतो, पुन्हा पर्यटक येतात, पुन्हा त्याला खडे मारतात, त्याची काय दिवसभर झोपत नसते. आणि मग हळूहळू संध्याकाळी गर्दी कमी होती, कावळा पोपट आणि तो बगळा त्या मोराकडे जातात आणि विचारतात आम्हाला वाटत होतं आतापर्यंत आम्ही सुखी होतो, परंतु आज आम्हाला असं वाटतंय की तुझे बघ ना तुला किती लोक पाहायला येत, किती मज्जा आहे तुझी, आणि एवढे रंग, रंगीत पिसारा, काय नाचतोस,
आणि मग असं म्हटल्याबरोबर त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणला अरे ह्या रंगाने तर माझा घात केला की हे रंगच असे असल्यामुळं मी नाचतो हे रंगीत पिस्तारे आता कुणी येते माझे पिस्तारे ओढतात मला त्रास देतात आणि परत हेच नाही अरे तुम्ही तरी आनंदी जीवन जगतात तुमच्या क्षेत्रात तुम्ही जंगलात आहात ह्या झाडावरून त्या झाडावर उडतात परंतु मला या पिंजऱ्यात आणून टाकलंय माझं स्वातंत्र्य गेलं पहा ज्याचं स्वातंत्र्य गेलं जो गुलाम झाला त्याला कसलेही विचार नसतो कसलंही आयुष्य नसतं आणि मग आपलं हित तसंच आहे की एखाद्याने गाडी घेतली मोटरसायकलवर असलो आपण खूप आनंद होत असतो नवी गाडी घेतली पण कधी कधी फरकेने आपल्याकडून फोर व्हीलर जाते आणि अंगावर चिखल उडतो आणि वाटतं हे काय कुठं ना जात आहे हे टू व्हीलर नको आपल्याला फोर व्हीलर पाहिजे कधी मग असे वेळ लागे तिथं ही नको ती नको एखाद्याने घर बांधलं त्या घरात घर पण असतं सगळे सुखात असतात त्याच्या जागा पुरती सगळं व्यवस्थित असतं परंतु होतं काय दुसऱ्याचा शेजारी एक चांगला बंगला होतो आपण कर्ज काढतो कर्ज काढून मोठा बंगला बांधतो आयुष्यभर कर्ज बाहेर राहतो आपण आपला आनंद शोधा आणि आपलं चांगलं जीवन जगा अरे हे जर आपलं आयुष्य असंच गेलं याच्या त्याच्या तुलनेत गेलं आणि आपण आपल्या मनालाच जाणलं नाही तर आपलं आयुष्य असंच निघून जाईल आणि एक दिवस म्हातारपण विचार करतो मग बसल्या बसल्या विचार करा आपण नेमकं काय केलं आपल्या हाताला काहीच आलेलं नसतं आणि मग हा जर विचार नाही केला तर असंच आपलं आयुष्य निघून जाईल आणि मग आपल्याला मन प्रसन्न ठेवण्यासाठी आपली आपली मुलं आहेत आपली जी संतती आहे त्यांच्यावर चांगले संस्कार करा मुलांवर संस्कार करा त्यांना शाळेत पाठवा गाडगे महाराजांनी सांगितलं होतं साखर विका पण मुलांना शिका पण त्या मुलांकडे लक्ष द्या पूर्वीच्या काळात घराघरात मुलांजवळ आजी आजोबा बसले जायचे त्यांना गोष्टी सांगायचे अरे ते घर पण हरवलंय त्यांच्याजवळ बसा त्यांच्याशी गप्पा मारा आणि त्यांना शिकवा आज त्यांना शिकवण्याची गरज आहे मुलंच मोबाईल खेळतात आपण असं म्हणतो आपण पण आपल्याच हाताने आपण त्यांच्याकडे मोबाईल देतो ज्यावेळेस तो लहान असतो आपल्याला वैताग आलेला असतो आपण दमून आलेला असतो आणि आपल्याला काय वाटतं की 5 मिनिटं दिला की तो राहील आणि त्याला जी सवय झालेली असते नंतर नंतर असं होतं की तो माणसं आले की मोबाईल मागवतो माणसं आले की मोबाईल मागवतो अशी आपली अवस्था होती कारण सवय आपण लावली असते आणि आताची मोठाले माणसं लगेच म्हणतात आजची पिढी आज सगळी बिघडलेली आणि बिघडली कोणी मोबाईल हातात दिला कोणी तर आपणच दिलेला असतो मग हे जर आपण नाही विचार केला मुलांवर चांगले संस्कार नाही लावले तर भविष्याचा विचार करा की आपण मुलं काय होणार आहे तर आपली पुरेशी संपत्ती पाहिजे आपल्याला जोडून या धन उत्तम व्यवहार आपण म्हणतो आणि आपला जगण्यासाठी पैसा गरजेचा असतो आणि उत्पन्नाचे मार्ग तयार करा चोरी करण्यापेक्षा वेगळे उद्योग करण्यापेक्षा एखादा उत्पन्नाचे स्रोत तयार करा आणि आपलं जीवन चांगलं जगवा आणि सगळ्यात महत्वाचे आहे उत्तम संगती ज्या संगतीत जाता आता आपण ह्याच्यात आलो की लगेच वातावरण तयार होतं आता ज्यांनी माळ नाही घातली ते म्हणजे आता माळ घालायला पाहिजे वातावरण असंगतीचा परिणाम खूप चांगला असतो ज्या संगतीत राहतो ती संगतीत आपण घडत असतो आपलं नशीब कसं घडतं संगत जशी येणार तसे संस्कार लागतात आपले मुलं ज्या संगतीत येत ना तसे त्याला संस्कार लागतात आणि जसे संस्कार तशी वासना तयार होते पहा दारुडीच्या संगतीत गेला तर तो दारू पितो त्याची वाईट वासना होते वाईट वासना झाली कालांतराने त्याचा मृत्यू होतो आणि मग त्याचं नशीबच त्याचा आपण म्हणतो त्याचं नशीबच असतो पण संस्कार बदललेले असतात चांगल्या ठिकाणी गेला चांगले संस्कार लागले तर त्याचे विचार चांगले राहतात आणि विचार चांगले झाले त्याचं आचरण सुधरत आणि आचरण सुधारलं की त्याची सवय होते आणि जशी जशी सवय होते तो स्वभाव बनतो आणि ज्याचा जसा स्वभाव आहे त्याचं तसं नशीब आणि तुम्हाला नशीब घडवायचं असेल चांगली संगती महत्वाची आहे नाहीतर आपण सगळं तर देवावर सोडून दिलं पेतोय चढ देव पाहून घे खातोय देव पाहून घेऊन अरे मग आपला जन्म कशाला दिलाय तुला मी काहीतरी कार्यक्रम दिले नाही जात आहे आम्ही जे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांच्या वायराभूमीत जन्म लागलो त्यांचा काहीतरी उद्देश असताना की बाबा यांनी काहीतरी जेवण करावा जर आपण आपल्या जगण्याला कशासाठी आलं हेच कळालं नाही शेवटपर्यंत आणि आपल्याला आपला श्वास सांगत असतो का डोळे जर बंद केले ना आपण आणि 5 मिनिटं श्वास घ्या श्वास सांगत असतो सोहम आवाज येतो श्वासाचा तो आणि मी एकच आहे मी त्याचाच अंश आहे तो सांगत असतो पण श्वासच घ्यायला वेळ नाही आपल्याला इतकं घाईगडबडी श्वास पार दाखवा लागत तरी पळतोय अरे सकाळी उठल्यानंतर 5 मिनिटं बसा संध्याकाळी 5 मिनिटं बसा आणि तो श्वास काय सांगतोय तो ऐका नक्कीच आपल्याला श्वास सांगतो की अरे तो आणि मी एकच आहे मी तुझाच अंश आहे सोहम
तो आणि मी एकच आहे हा श्वास सांगत असतो, परंतु आपण पाच मिनिट सुद्धा अजिबात बसत नाही. तर आणि मग या संगतीविषयी संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचा एक अभंग आहे, अपवित्राशी संघ पवित्राने केला, प्राणाशी मुकला परिसा श्रोती, पर्जन्य द्रवला नदी पुरा आला, भुजंग कष्टी झाला लाटा खाली, हल्लाळी आदळता दुःखे उफळता, जळचरे धावता गिळावया, हंस तटी बैसला वाहता देखिला, उपकरे काढिला वाचावया, बहु हंस मिळाले वर पंख घातले, कृपे पसू लागले भुजंगासी, सावध होता काले घातले वेटाळे, भक्षिले तात्काळे राजहंसा, विश्वास पवित्रे कुजातीचा न करणे, बोलिले वचने शेख मोहम्मद. आणि शेख मोहम्मद महाराज या अभंगातून एक दृष्टांत सांगतात की एक भुजंग एक साप नदीमध्ये गटांगळ्या खात होता, पूर आला नदीला तो गटांगळ्या खात होता, आणि हे राजहंसाने पाहिलं, राजहंसाला वाटलं की अरे ह्या सापावर दया करावा, उपचार करावा, त्याला बाहेर काढावा असं त्याच्या मनात विचार आला. आणि विचार आल्याबरोबर त्याने काय केलं, राजहंसाने त्या गटांगळे खाणारा साप त्याच्या मागे ती मगर धावत होती त्याला गिळायसाठी, तो दुःखात होता विवळत होता, परंतु शेवटी बेशुद्ध पडला आणि तो बेशुद्ध झालेला साप राजहंसाने काढला, नदीच्या किनारी नेला आणि वरून पंख घातले, त्याला ऊब दिली, ऊब दिल्याबरोबर तो काही वेळाने जागा झाला, आणि जागा झाल्याबरोबर त्याने त्याचा गुणधर्म सोडला नाही, त्याने लगेच त्याला वेटाळ घातलं आणि त्या राजहंसाला भक्षण टाकलं, खाऊन टाकलं. म्हणून संगती करताना विचार करा, चोराच्या संगतीत गेलो तर चोरीच करणार, दारुडीच्या संगतीत गेलो तर दारुडेच होतो माणूस. म्हणजे एखादा माणूस सुधरतो आणि मी एवढा फिरतोय पण मला अजून काय दुसरे व्यस्त नाही, काही दिवसाने तो पहिला सुरू करणार आहे आणि मग तिथून पुढे तुझं जीवनचक्र चालू होत. म्हणजे जशी संगत तस. आणि शेख मोहम्मद महाराज सांगतात या दुष्टांच्या नादी तर लागू नका, संगतीला जाऊ नका, पण त्यांच्यावर उपकार सुद्धा करू नका. म्हणून हे मन किती पॉवरफुल आहे, आपल्याला मन हे जे आहे हे मन जर प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला ह्या मनाचं गुहे कळलं पाहिजे. संत शेख मोहम्मद महाराज हे सांगतात. आणि आपलं आरोग्य जपा, आपल्याला देवाने सगळ्यात सुंदर देणगी दिली असेल, मोफत दिलेलं आहे सगळं, सगळी ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, पोटात टाकलं की पचतंय, सगळं व्यवस्थित चालू आहे, आपला श्वास ऑटोमॅटिक चालू आहे, सगळं हे ऑटोमॅटिक यंत्र आहे. पण हा यंत्र जपा तुमचं, हे यंत्र जर का बिघडलं तर पुन्हा त्याला कितीही दुरुस्त करा त्याला काय लवकर मग डागबुजी करत नाही. मग ह्या यंत्राला जपा, आपलं आरोग्य चांगलं जपा, देवाची भक्ती करा, हेची जाणं देगा देवा तुझा विसरण न व्हावा. जर आपल्याला देवाची भक्ती केली त्या देवाला कधी विसरू नका, कारण त्याने आपल्याला सगळं दिलेलं आहे. आणि ह्या त्याचे उपकार माना आणि धन्यवाद देत चला की आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा सगळं करून ठेवलेलं आहे, सगळं आयत करून ठेवलंय, धन्यवाद द्यायला शिका. आपले मित्र, आपले नातेवाईक, आपण त्यांच्यामुळे आपलं जीवन सुंदर झालेलं आहे, त्यांना धन्यवाद द्या. आणि मग आपण ध्यायानुसार जगा, वर्तमानात जगा. आता वर्तमानात जगा म्हणजे काय, भूतकाळ हातातून गेला, भविष्यकाळ आपल्या हातात नाही, म्हणून वर्तमानात जगा. आज आपण दिंडीत चाललो आहोत, त्या दिंडीचा आनंद घ्या. हा आनंद पुन्हा पुन्हा नाही, पुढच्या वर्षी जाता, पण आजचा दिवस पुन्हा नाही. पा आजचा क्षण हा क्षण नाही, मी इथं परत बसन काय देवाला माहित नाही, पण आजचा क्षण पुन्हा नाही. आणि जगातला सगळ्यात मोठा चमत्कार असेल तर स्वतःचं अस्तित्व, मी आज जिवंत आहे, याच्यापेक्षा मोठा चमत्कार कोणता नाही. आणि मग हा चमत्काराला तुम्ही मान्य करा आणि आपलं जीवन चांगल्या कारणासाठी खर्च करा. आणि या पांडुरंगाच्या भेटीला आपण चाललो आहोत, संकल्प करा, तंबाखूच्या पुड्या टाकून द्या, माव्याच्या पुड्या टाकून द्या. म्हणजे हे जर करणं शक्य झालं तर वारी आनंदाची करा आणि काहीतरी संकल्प करून या. मी कशासाठी चाललोय हे जातानीच ठरवा तुम्ही. माप असत मारा झाला असं काय करता तुम्ही. म्हणजे हेच महत्वाचं आहे, म्हणजे ज्याच्यासाठी चाललोय ना, नुसतं दर्शन घ्यायचं हे आता मुंबईमध्ये जाऊ शकतात. म्हणजे काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला संकल्प करावे लागतो. अरे मी चाललोय कशासाठी, आता किती गळ पुढे घेतो, खिशात नाही, मित्राला येऊ त्याला द्यावा लागेल, ह्याला द्यावा लागेल, अरे काय कुठे अमृत देतो काय त्याला विचार करा. अरे आणि शेख मोहम्मद महाराज यांनी आमच्या योग संग्रहामध्ये तंबाखू खाल्ल्यानंतर, गांजे वाढल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होतात, किती जीवजंतू मारले जातात, तुम्ही फुकीत किती मारतात,
हवेतले हे सगळे हवेत देऊ शकते. गांजातून किती पाप होत आहे आणि किती पाप होत आहे तुम्ही लाखो मारताय आणि तुम्ही विचार करताय आम्ही काय नाही देवाला चाललाय तुम्हाला माफ आहेत काय म्हणजे. अरे मग तुम्ही आता लहान मुलांसमोर जर तुम्ही तंबूच्या पुण्या खाल्ल्या आणि तुम्ही लहान मुलं जर चालले वारीला तुम्ही काय शिकवणार काय आदर्श देणार म्हणजे अगोदर सत्ता सोडा आणि संकल्प करा काहीच नसतं आणि एक काम करा सोडाय तो सोपं उपाय तंबूच्या पुढे काय करा ती फेकून द्या त्यात खडी साखर वा आली आठवण खडी साखर तोडत टाका चालली वारी खडी साखर खडी साखर खडी साखर आणि ही सगळ्यांची वारी आनंदाची वारी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि नक्कीच तुम्ही हा संकल्प करा आणि आम्ही एक प्रयोग राबवला होता उपक्रम घेतला होता महाराजांनी आम्ही व्हायरल व्यसन मुक्तीचा 35 ते 40 जणांनी दारू सोडली. आता त्याच्यातले किती जरी टिकले हे महत्वाचं नाही आता त्यातला एक जरी टिकला तरी त्या उपक्रमात यश. आज जर कोणी संकल्प सोडला ना त्याला पंढरपूरपर्यंत खडी साखर आपण सोडणार लगेच जाहीर होणार तर आणि त्या पुढे खडी साखर टाका आठवण आली काय करतो आपण काय सगळ्यांना कळत माहिती पा पुढे काढतो आपल्याला काय चहा पिलं की लगेच पुढे जेवण झालं की आता जेवण केले खावा लागेल चहा पिलं खावा लागेल त्यावेळेस काय करा पुढे तर हातात येतील टाका खडी साखर ओके म्हणजे मनही प्रसन्न राहते वारीही आनंदाती जाते आणि आपण भविष्याच्या पुढच्या पिढीचा विचार करा काय देऊन जाणार आहे दादा आपण वारीतून काहीतरी द्या नुसत्या वाऱ्या जरी केल्या ह्या वाऱ्या कोणाच्याही नशिबात नाहीत तुमच्या नशिबात येत तर तुमचं जीवनाचं सार्थक करा हे पुन्हा पुन्हा नाही आणि ह्या भूमीत आपण जन्माला आलो हे सगळी संतांची भूमी आहे आणि यांच्या संतांच्या सहवासात तुम्हाला चांगले मार्गदर्शक लाभले येतं चांगले तुम्हाला मार्गदर्शन करणार येतं. आता खडी साखर तर लगेच वापर आलेली आणि एवढं बरं उदाहरण दाखवतोय आणि घरी गेल्यानंतर सुद्धा 1 किलो साखर येतो खडी साखर आणि मग हा विचार करा आणि नक्की तुम्ही हा विचार करता आणि पंढरीची वारी तुमच्या आनंदाची जावी सुखाची समाधानाची जावी आणि तुमचं मन आयुष्यभर प्रसन्न राहो हीच मी त्या भगवंताच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या सेवेला विराम देतो. रामकृष्ण.